जमिनीवर असले आणि समाजाशी नाळ घट्ट असली, कितीही वादळ आली तरी निस्वार्थी माणूस जागचा हलू शकत नाही. त्या व्यक्तीनं समाजासाठी केलेल्या कामाच्या जोरावर कोणतंही पद असो वा नसो, समाज मनात त्यांनी पक्क घर केलेलं असतं. अशाच प्रकारे कोकणच्या विकासासाठी सदैव तत्पर असावं असं नेतृत्व विकासाचा महामेरू म्हणजे दीपकभाई केसरकर. 18 जुलै त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी वेंगुर्ला तालुक्याच्या विकासासाठी केलेल्या झंझावाती कामांचा आढावा. शांतता, संयम आणि संघर्ष म्हणजेच शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर. वेंगुर्ला तालुक्याला विकास निधीच्या बाबतीत नेहमीच दीपकभाईंनी झुकतं माप दिलंय. पर्यटनाच्या माध्यमातून वेंगुर्ल्याचा झपाट्यानं विकास व्हावा आणि वेंगुर्ला हे पर्यटनाचा केंद्रबिंदू बनवण्याच्या दृष्टीनं भाईंनी भरघोस निधी वेंगुर्ले तालुक्याला दिलाय. जगाच्या नकाशावर वेंगुर्ल्याचं नाव यावं हे भाईंचं स्वप्न आहे. वेंगुर्लेच्या पर्यटनाच्या दृष्टीनं आणि दीपकभाईंच्या विशेष प्रयत्नातून कोट्यवधी रुपये खर्चून वेंगुर्ला बंदर आणि नवाबाग समुद्र किनाऱ्याला जोडणारा झुलता पूल आज डौलात उभा आहे. अनेक देश विदेशातील पर्यटक या ठिकाणी भेटी देतात. वेंगुर्ला तालुक्याच्या दृष्टीनं महत्त्वाचे असलेल्या 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयासाठी दीपकभाईंनी सुमारे 7.5 कोटी रुपयांचा निधी दिलाय. यामुळे सुसज्ज आणि सर्व सोयींनी युक्त असं उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ल्यात उभं आहे. या ठिकाणी सर्व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सुद्धा दीपकभाईंच्या प्रयत्नातून कार्यरत आहे. याचबरोबर वेंगुर्ला पंचायत समिती इमारतीसाठी सुद्धा भाईंनी विशेष प्रयत्न करून 4.5 कोटी रुपये दिले होते. आज सुसज्ज अशी सर्व विभागाच्या स्वतंत्र कार्यालयासहित ही पंचायत समितीची नूतन इमारत डौलानं उभी आहे. वेंगुर्ला तालुक्यात अनेक मोठमोठे खेळाडू घडले. नवोदित खेळाडूंना सुसज्ज अशी व्यवस्था मिळावी यासाठी कॅम्प इथं तालुका क्रीडा संकुल अंतर्गत भाईंनी मंजूर केलेला सुमारे 1 कोटींचा बॅडमिंटन हॉल आज उभा आहे. तसेच इंडोअर गेम्ससाठी तत्कालीन क्रीडा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा करून दीपकभाईंनी 350 कोटींची तरतूद केली आहे. बॅरिस्टर नाथ पै यांचं जन्मगाव वेंगुर्ला असल्यानं त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याच्या उद्देशानं वेंगुर्ला कॅम्प इथं बॅरिस्टर नाथ पै सभागृह उभारण्यात येत आहे. यासाठी सुद्धा दीपक केसरकर यांच्या माध्यमातून सुमारे 2 कोटी 25 लाखांचा निधी देण्यात आला असून याचं 90% काम पूर्णही झालंय. याच नवाबाग ठिकाणी फिशिंग व्हिलेज, भारतातील पहिली पर्यटक पाणबुडी असे मोठे प्रकल्प वेंगुर्ल्यात होऊन वेंगुर्ला पर्यटनाच्या नकाशावर अग्रस्थानी आणण्याच्या दृष्टीनं भाईंचे विशेष प्रयत्न सुरू आहे. वेंगुर्ला तालुक्याला दीपकभाईंनी पालकमंत्री असताना ते आज शालेय शिक्षण मंत्री पदापर्यंत शेकडो कोटींचा निधी रस्ते, बंधारे, पूल, मंदिरे, सुशोभीकरण, संरक्षक भिंती यासाठी दिलेला आहे. गेली कित्येक वर्ष प्रलंबित असलेला श्रीरामवाडी आणि निवतीला जोडणाऱ्या झुलत्या पुलासाठी त्यांनी सुमारे 3 कोटींचा निधी दिलाय. या व्यतिरिक्त तालुक्यातील मुख्य रस्त्यांपैकी मठ बेळगाव रस्त्याला 1.5 कोटी, वेंगुर्ला आकेरी बेळगाव रस्त्याला 4 कोटी, तुळस सावंतवाडी रस्त्यासाठी 2 कोटी, आरवली वेतोबा मंदिर जवळ पुलाच्या बांधकामासाठी 1 कोटी, 80 लाख तसेच कोचरा, उंबराचे पाणी, उभा दांडा, भेंडमळा रामघाट, वायांगडी कार्डीवाडी, परुळे मेरवाचे पाणी, आडेली दाभाडेवाडी, वजराट देऊळवाडी, देवसू कांबळेवीर, वेतोरे झाराप, पाल वादळवाडी, दाभोली वायांगणी, होडावडा मातोण, वजराट देवसू कांबळेवीर हे रस्ते आणि काही ठिकाणी संरक्षक भिंती बांधणं आदी कामांसाठी सुमारे 11 कोटींचा निधी दिला. या व्यतिरिक्त 2022-23 मध्ये लहान रस्ते, बंधारे, साकव, विसर्जन घाट, मंदिर सुशोभीकरण, काँक्रिटीकरण, संरक्षक भिंती, सभागृह अशा विविध कामांसाठी कोचरा गावासाठी 1 कोटी 13 लाख, रेडी गावासाठी 1 कोटी 32 लाख, आसोली गावासाठी 82 लाख, आडेली गावासाठी 85 लाख, आरवली गावासाठी 23 लाख, दाभोली गावातही 37 लाख, खानोलीसाठी 22 लाख, वेतोरे 20 लाख, केळूस 34 लाख, मातोण 48 लाख, पाल 15 लाख, उबादांडा 43 लाख, शिरोडा 50 लाख, म्हापण 47 लाख, पेंडूर 23 लाख, तुळससाठी 15 लाख,
हुडावडेसाठी 24 लाख, पालकरवाडी 10 लाख, भोगवेसाठी 20 लाख, मठ गावासाठी 25 लाख, वजराटसाठी 35 लाख, चिपिला 12 लाख, वायांगणीसाठी 5 लाख, परुळेसाठी 10 लाख, मेढासाठी 5 लाख असा कोट्यवधी रुपयांचा निधी दिला. शाळा दुरुस्ती अंतर्गत म्हापण, तुळस, वेंगुर्ले, फटवाडी, आसोली, भोगवे, निवती, कोचरा, मायने या गावातील शाळांसाठी 43 लाख, म्हापण आणि कोचरातील प्रमुख मंदिर सुशोभीकरणासाठी एकूण 38 लाख, लहान मासेमारी बंदर विकास अंतर्गत म्हापण, श्रीरामवाडी, कोचरा, नवाबागसाठी एकूण 75 लाखांचा निधी दिलाय. वेंगुर्ला शहर हे पर्यटनाचा केंद्रबिंदू बनावा या उद्देशानं दीपक केसरकर यांनी शहरातील विविध प्रकल्पांसाठी सुद्धा पालकमंत्री असल्यापासून आतापर्यंत कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. यात पाणी पुरवठा योजनेकरिता सुमारे 3 कोटी, रस्त्यांसाठी 6 कोटी, वैशिष्ट्यपूर्ण विशेष अनुदान अंतर्गत 8 कोटी, स्थानिक विकास निधी 55 लाख, वॉकिंग ट्रॅक आणि फूड मॉलसाठी 15 कोटी, रामेश्वर देवस्थान सुशोभीकरणासाठी 35 लाख एवढा निधी दिला. यामुळे दीपक केसरकर हे वेंगुर्ला शहराच्या विकासासाठी महामेरू असून वेंगुर्ला पर्यटनाच्या दृष्टीनं जागतिक पातळीवर झळकवण्यासाठी दीपक भाईंचे विशेष प्रयत्न सुरू आहे. एवढा भरघोस निधी वेंगुर्ला तालुक्याला दिल्याबद्दल आजच्या दीपक भाईंना वाढदिनी तालुक्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक यांच्या वतीनं जाहीर आभार आणि वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.